ती शिंदरी स्टँड बाय तरी आपण दुसऱ्या आपण चोडू मात येईल ते भाषेन डामरा बेरा लोकांना घराने आणि हे किती त्यांनी सायकल स्टँडा काढल्या याची शिरी मुळे आहे पाड पडा याची शिरी मेले आहे आपण या काळ काळ किती सी पडता काय लोक तुका किती पुरावे करून जाय रे हांव काय दिसते ना दिसते ते किती पुराव करून दाखवता तुका पळोवंक जाय किती पुराव करून दाखवता जस्ट मिनिट ए या गाण्याची मागच्या लाईट ऑफ कर ताका दाखवता माझ्या फणबाचे तुला डोकवता हे मानव तुका याका तोपा तुळे तोडा तो तू किती दिसते पडला हा दिसते पडतो फक्त गाय ती गोपी काय सेंटर वाच बोलला जेन्ना हांव कातारां करता पळय तेन्ना सगळीं भुरगीं जाणटी नेणटी तरणाटे कशेंच म्हज्या शागाताक सांगतात होय मोठ्या ते कातार देत गेले एक मोडगाव सकाळी कामराला चोरून प्लेट होता आणले कोण माव नका तू सांगपाचे म्हणाल हांव पयलीं एक फावटी काजारी म्हणजे डायवर्स जाली दोती मागो तुझ्या मामाचे जाताले माझे तान सेम टू सेम हय त्या मामा बडे तू तेक लायक जातले बायको तू घाललेले जाता नाच जाता
तू जाऊन आईला तशें जाल्यार नवरो बाबशी बघ म्हाका चूज करतलो तुका ना म्हणून तर आता सांगितलं मुगो तू एलईडी टीव्ही म्हणून आमका टीव्ही ना म्हणून तूक दोर म्हणटा तू फोटो येता जागो तू काट करल्या ते कोण पळोवया आमचे न्हवरे बाबा खावपाक कितें लायक जाता ते बीफ स्टेक हांव चिकन बिंडालू आनी हांव तो दुकरीचे करपाचे